मला पूर्वीपासूनच निसर्गाचं वेड आहे आणि नाशिकमध्ये आल्यावर असं वाटायचं रॉस वगैरे घेऊ घरापुढे छानपैकी गुलाबाचे झाडं, केळीचे झाडं, विविध प्रकारचे फुलाचे झाडं आपण लावू. पण किमती खूप आणि त्यामुळे मी ब्राऊज घेऊ शकलो नाही. आणि पण मग फ्लॅट होता, फ्लॅटवरच मी काही झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये गवतीचे आहे, ॲलोवेरा आहे आणि अजून एक काळी तुळस लावलेली आहे. त्याचबरोबर एक 2 गुलाबाची झाडं लावलेली आहेत. मी हा जो गुलाब लावलेला आहे या गुलाबाला फक्त 2-3 फांद्या आहेत आणि थोडंसं गावाकडून शेणखत आणलं होतं आणि ते टाकलं होतं. तर या 2 फांद्याला जवळपास 60 ते 65 कळ्या लागलेल्या आहेत आणि मोठे मोठे फूल लागलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात फुलं आहेत आणि खूप छान असं कळ्या आहेत बघा. सर्व कळ्यांनी भरलेलं आहे गच्च. या ठिकाणी मी असं लाल लाल गुंजा येतात बघा, तर त्या गुंजांचा वेल गुलपत्ती देखील लावलेला आहे आणि गोड लागतो तो पाला खाल्ला की त्यावर पाणी पिलं का एकदम तोंड छान आणि मस्त मस्त होतं. पाला त्याचा वापर करतात. तसंच पुदिना देखील लावलेला आहे आणि गवतीचे आहे. परत वव्याचं एक झाड लावलेलं आहे, एक तुरीचं झाड लावलेलं आहे आणि खूप असं सुंदर ते भरलेलं आहे. त्याचप्रमाणे सकाळी उठलो की मी सूर्यदर्शन घ्यायला जातो. त्यावेळेस काही कबुतरं येतात, जवळपास 50-100. त्यांना दाणी देखील टाकत असतो. तर एक विशेष म्हणजे मी जो गुलाब लावलेला होता तो खूपच फुललेला आहे. आणि ही बघा, ही तुळस आहे. इतका सुगंधी वास आहे या तुळशीचा. हिला मला वाटतं काळी तुळस म्हणतात. आणि ही तुळस मला वाटतं जे फुलांचे हार वगैरे असतात याच्यामध्ये हे गुच्छे हे तुळशीचे लावले जातात. अगदी सुगंधी असं सेंट असा दरवळ टेरेसवर माझ्या पसरलेला आहे या तुळशीमुळे. आणि गुलाबाचं एक वैशिष्ट्य सांगू शकतो मी फक्त 2 फांद्या आहेत गुलाबाला आणि या फांद्या मी काही दिवसापूर्वी छाटल्या होत्या. म्हणजे याला पालाच ठेवला नव्हता आणि असे कट केलेले होते. आणि त्यानंतर गावाकडे एक चक्कर झाला आणि थोडंसं शेणखत टाकलं होतं आणि दररोज पाणी वगैरे देत गेलो. आज या 2 फांद्यांना जवळपास 65-70 कळ्या लागलेल्या आहेत आणि दररोज 7-8-10 फुलं या झाडाला येत आहे. आणि खूपच गुलाबाचं झाड हे खूप सुंदर आहे आणि दररोज 2-3 फुलं खाली आणत असतो मी मिसेसला लावण्यासाठी, तसेच देवाला अर्पण करण्यासाठी. तर निसर्गाची आणि जे झाडं झुडपं आहेत ते वृक्ष यांची आपण जर का काळजी घेतली तर हे आपल्याला खूप खूप असं दान देतात. एक दाणे लावला तर निसर्ग बघा 1000 दाण्याचं कणीस देतो. त्याचप्रमाणे बघा, एकच फांदी छोटीशी 4 कळ्या आहेत त्या ठिकाणी आणि बघा किती गुच्छेच्या गुच्छे छान छान लागलेले आहेत. खरंच गुलाब म्हणजे गुलाब आहे. या ठिकाणी एक गाणं म्हणूसं वाटतं, फूल तुम्हें भेजाए खत में, फूल नहीं मेरा दिल है. अतिशय सुंदर आणि मस्त मस्त असं हे गुलाबाचं झाड आहे. खाली गोकर्णाचे फुलं देखील आलेले आहेत आणि छान छान हे गुलाबाचं झाड दाखवण्याचं विशेष म्हणजे मला विशेष वाटतं की किती मोठ्या प्रमाणात कळ्या लागलेल्या आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. पुन्हा पहा चौकट. सकाळी सकाळी पक्ष्याची सुंदर किलबिल, चिमण्यांची चिवचिव आणि मग इकडून
सुंदर असं तांबडं फुटलेलं असतं आणि समोर सूर्यदर्शन होतं. आणि मग जणू मग टेरेसवर गेलं ते सूर्यदर्शन आणि या वृक्षांना थोडंसं पाणी टाकलं आणि या वृक्षांच्या सानिध्यात आलं की असं वाटतं की आपण आपल्या गावच्या शेतातच फिरत आहोत. थोडं या वृक्षांच्या बुडाशी आलरतला वेगवेगळं गवत थोडा तण काढलं की मग हे वृक्ष देखील छान छान होतात. आणि बघा काय काय आहे, गुळवेल आहे, सर्व काही आहे. गवती चहा आहे, सकाळी सकाळी चहामध्ये तो टाकला जातो, मस्त चहा होतो गरमागरम. गुलाबाचं फूल आहे, गोकुर्णाचा वेल आहे, मोगरा आहे आणि गुलपत्ती बघा. ही सर्व प्रकारचे थोडे थोडे एक एक वृक्ष मी लावलेला आहे आणि त्यातून मला फुले भेटतात, मोगऱ्याची फुले भेटतात, गुलाबाची फुले भेटतात, गोकुर्णाची फुले भेटतात. छान छान देवपूजा होते. माझं निसर्ग वेळ खूप खूप मस्त मस्त आहे आणि मन फ्रेश होतं सकाळी सकाळी.